नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल VDEDITS मध्ये। तर आजच्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अगदी सोप्या पद्धतीने स्टेटस कशा प्रकारे बनवायचे। तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण व्हिडिओचा प्रयोग पाहून घेऊया। तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्यासाठी मित्रांनो AlightMotion ॲप्लिकेशनची गरज आहे। जर तुमच्याकडे AlightMotion ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला AlightMotionचं मोडिफिके दिलेलं आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले म्हणजे सेकिफिक लिंक आणि बिटमार्क लिंक आणि मित्रांनो ऑल मटेरियल लिंक, तर मित्रांनो हे सर्व आपण झिप फाईलद्वारे दिलेलं आहे। त्या झिप फाईलला मित्रांनो पासवर्ड दिलेला आहे। तो पासवर्ड मित्रांनो आपण स्क्रीनवर न दाखवता तुम्हाला माझ्या आवाजामध्ये पासवर्ड सांगितला आहे। तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका। जर व्हिडिओ स्किप केला तर मित्रांनो पासवर्ड पण स्किप होऊन जाईल। तर मित्रांनो, तुमचा जरा वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर भावांनो, सर्वात अगोदर आपल्याला बिटमार्क लिंक आणि सेकिफिक लिंक AlightMotionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी अशा प्रकारे इथं बिटमार्क लिंक आणि सेकिफिक लिंक इथं ओपन करून घेतलेली आहे। तर मित्रांनो, मी सर्वात अगोदर तुम्हाला इथे सेकिफिकची लिंक ओपन करून दाखवतो। मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे 4 इफेक्ट दिलेले आहेत तुम्हाला। पहिला जो इफेक्ट आहे तो आपल्याला इमोजीला ॲड करायचा आहे। मित्रांनो, तीन जे बाकीचे 3 इथं इफेक्ट दिसत आहेत ते आपल्याला इमेजेसला ॲड करायचे आहेत। बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्कचा प्रोजेक्ट आहे तो अशा प्रकारे इथं ओपन करून घेतलेला आहे। मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे ज्या लाल लाईन्स दिसत आहेत त्या आपण बिटमार्क केलेले आहेत। पुन्हा इथून आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर इथे एक टेम्पलेट व्हिडिओ ॲड करून द्यायचा आहे। तर टेम्पलेट व्हिडिओ ॲड करण्यासाठी म्हणजे जो तुम्हाला खाल्ल्या साईडला प्लस आयकॉन दिसत आहे यावरती टॅप करून इमेजेस निवडण्यामध्ये यायचा आहे, व्ह्यूवरती यायचा आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे। नंतर अशा प्रकारचा एक फोल्डर दिलेला आहे, तो फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा ओव्हरले व्हिडिओ येथे ॲड करून घ्यायचा। ओव्हरले व्हिडिओ ॲड केल्यानंतर या व्हिडिओला मित्रांनो आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे। त्या 3 डॉटमध्ये जायचं आहे, इथे फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर इथं जो ॲरोचा ऑप्शन आहे यावरती टॅप करायचा आहे, बीटपर्यंत यायचा आहे। मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण हा जो टेम्पलेट व्हिडिओ आहे त्या ॲड केलेला आहे त्याची साईज आपल्या बीटपर्यंत आहे। यानंतर मित्रांनो स्टार्टिंगला यायचं आहे, इथे एक आपल्याला इमोजी ॲड करून घ्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे। फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला खाल्ल्या साईडला यायचं आहे आणि अशा प्रकारचा तुम्हाला एक इमोजी दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर याला सेंटरला इथं सेट करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं सेंटरला सेट केलेला आहे। याची पण साईज आपल्या पहिल्या बीटपर्यंत करून घ्यायची आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। त्यासाठी मित्रांनो आपल्याला प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस नोडमध्ये यायचं आहे, व्ह्यूवरती यायचं आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे। फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो जी पण इमेज तुम्हाला स्टार्टिंगला ठेवायची आहे त्या इमेजला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, मी अशा प्रकारे या इमेजला इथं स्टार्टिंगला ठेवत आहे। मित्रांनो, या इमेजला आपल्याला थोडंसं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर या ॲरोच्या ऑप्शनवर टॅप करायचं आहे, नेक्स्ट बीटवरती यायचं आहे, याचा एक्स्ट्रा पार्ट इथं कट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, अशाच प्रकारे मी तुम्हाला इथं सेकंड इमेज ॲड करून दाखवतो। तर फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे। फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सेकंड इमेज सिलेक्ट करून घ्यायची। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं सेकंड इमेज ॲड केल्यानंतर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवर टॅप करायचा आहे, या इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, अशाच प्रकारे मी इथं सर्व इमेजेस ॲड करून घेतो। तर मित्रांनो, सर्व इमेजेस ॲड करून भेटूया। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण 2 बीटच्या मध्ये सर्व इमेजेस इथं ॲडजस्ट करून घेतलेले आहेत। यानंतर मित्रांनो आपल्याला इथं या इमेजेसला सेकिफिक द्यायचा आहे। तर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला सेकिफिकचा प्रोजेक्ट आहे तो इथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर पहिला जो इमोजीचा इफेक्ट आहे यावरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर जो आपला मेन प्रोजेक्ट आहे तो इथं ओपन करून घ्यायचा आहे। मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जो स्टार्टिंगला आपण इमोजी ॲड केला आहे त्या इमोजीच्या लेअरवर टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, तुम्ही बघू शकता या इमोजीला इथं पेस्ट इफेक्ट ॲड झालेला आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला सेकिफिकचा प्रोजेक्ट आहे तो इथं ओपन करून घ्यायचा। ओपन केल्यानंतर मित्रांनो जो सेकंड नंबरचा इमेजचा इफेक्ट आहे यावरती टॅप करायचा, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करायचा। पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर मित्रांनो जो आपला मेन प्रोजेक्ट आहे तो इथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इमेजेसवरती यायचं आहे। इमेजवरती आल्यानंतर आपल्याला हा इफेक्ट इथे इमेजवरती पेस्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, अशाच प्रकारे आपण सेकंड इमेजवर यायचा आहे, टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। जो मित्रांनो हा जो फर्स्ट इफेक्ट आहे तो आपल्याला इथं जी इथं मोठ्या साईजची इमेज दिसत आहे 13.16 वरती
तर या इमेजपर्यंत मित्रांनो आपल्याला ज्या बाकीच्या इमेजेस आहेत बारक्या लहान साईजच्या स्टार्टिंगच्या त्या इमेजेसला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व स्टार्टिंगच्या ज्या लहान साईजच्या इमेजेस आहेत या इमेजेसवरती आपण हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घेऊया। जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंग आणि मित्रांनो शेक इफेक्ट एडिटिंग आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील। तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व लहान साईजच्या इमेजेसवर हा जो फर्स्ट इफेक्ट आहे ते पेस्ट करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो इथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर मित्रांनो जो इथं थर्ड शेक इफेक्ट आहे यावरती टॅप करायचा आहे। इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे। पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला मेन प्रोजेक्ट आहे तिथं ओपन करून घ्यायचा आहे। मेन प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो 13.16वरती ज्या इमेजला आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे, जी मोठ्या साईजची इमेज आहे या इमेजवर यायचं आहे। इमेज पाशी आल्यानंतर आपल्याला इमेजवर टॅप करायचा आहे। इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। जो मित्रांनो या इमेजला आपण इफेक्ट ॲड केलेला आहे तो आपल्याला फक्त याच इमेजला ॲड करायचा आहे, अदर कुठल्याही इमेजला ॲड करायचा नाही। मित्रांनो पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला लास्टचा जो शेक इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे। मित्रांनो शेक इफेक्टच्या लेअरवर टॅप करायचा आहे। इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करायचा। पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला मेन प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा। मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जो इथं मोठ्या साईजच्या इमेजेसच्या नंतर ज्या लहान साईजच्या इमेजेस आहेत त्या इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो 17.7च्या नंतरच्या ज्या इमेजेस आहेत त्या इमेजेसला हा जो लास्टचा इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व या पुढल्या ज्या इमेजेस आहेत त्या इमेजेसवरती हा शेक इफेक्ट इथं पेस्ट करून घेतो। तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व इमेजेसवरती आपण शेक इफेक्ट इथं पेस्ट करून घेतलेला आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला इथं एक काळा शॅडो ॲड करून घ्यायचा आहे। तर फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे। फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं एक अशा प्रकारचा काळा शॅडो दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचं आहे आणि इथं आपल्याला खाल्ल्या साईडला इथं सेट करून घ्यायचं आहे। याला थोडंसं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। केल्यानंतर मित्रांनो याच्या लेअरवर टॅप करायचा आहे। व्हिडिओच्या एंडपर्यंत याची साईज करून घ्यायची आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे आपण व्हिडिओच्या एंडपर्यंत साईज करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं टेक्स्ट पेन ॲड करायचे आहे। मित्रांनो पहिल्या बीटवरती यायचं आहे, प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे। फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारची एक टेक्स्ट पेन जी दिलेली आहे ती इथे ॲड करून घ्यायची आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचं आहे। थर्ड नंबरच्या ऑप्शनवरून त्याची साईज लहान करून घ्यायची आणि इथं खाल्ल्या साईडला इथं सेट करून घ्यायचं आहे। सेट केल्यानंतर याची साईज मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक इफेक्टचा व्हिडिओ ॲड करायचा आहे। तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला बीटवरती यायचं आहे। पहिल्या प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे। फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये यायचं आहे। सेकंड नंबरच्या ऑप्शनवरून तर आपल्याला 90 डिग्रीला रोटेट करून घ्यायचा आहे। 90 डिग्रीला रोटेट केल्यानंतर मित्रांनो थ्री डॉटमध्ये जायचं आणि इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। पुन्हा बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनमध्ये यायचं आणि स्क्रीन करून घ्यायचं आहे। मित्रांनो अशा प्रकारे आपण हा इफेक्ट इथं ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या एंडला यायचं आहे आणि जो इथं एक्स्ट्रा पार्ट आहे या व्हिडिओचा तो इथं कट करून घ्यायचा आहे। मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे। हा व्हिडिओ आपल्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरल्या साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करायचा आहे। एक्सपोर्ट ऑप्शनवर टॅप करून आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। मित्रांनो अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या यूट्यूब चॅनल VDEDITSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा। धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।